छान छान घुंगरू वाजे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे सगळ्यांक हॅपी गणेश। आम्ही सावंत फॅमिली आणि आम्ही डेकोरेशन केला इको फ्रेंडली। सगळे आम्ही पुठ्ठे आणि कागद यूज करून केला। कितले दीस लागले तुमका? आमका करपाक महिना लागलो। सगळ्यांचो हातभार असलो, सगळ्यांनी आमका बरे हेल्प केल्या आणि सगळ्यांनी मिळून आम्ही हसत खेळत एक महिना सारखो आम्ही उमेदीन काम केला। लास्ट मंथ आम्ही अक्कलकोट गेल्ली। थंय आम्ही स्वामी समर्थाच्या देवळान गेल्ली। थंय आम्ही पहिले वटवृक्ष आणि आमका असे दिसले की आम्ही थीम करपाची वटवृक्ष करून स्वामी समर्थाचे डेकोरेशन करपाचे असे आमका दिसले म्हणून आम्ही हे इको फ्रेंडली डेकोरेशन केला स्वामी समर्थाचे। ही तशीच आम्ही ही रानान वचून पाळा हाडल्या वडाची आणि हे न्यूजपेपर सगळे आम्ही लायल्यात ते आमका 35 किलो तरी न्यूजपेपर लागल्यात। तशीच आम्ही ही पानं कलर पेपर ग्रीन कलर आणि त्याची पानं कट केल्या। आम्ही एक साधारण 500 सुमार पानं कट केल्या आणि लायल्या। पेपर हाडपाक खूप हेल्प झाली। सगळ्यांनी मिळून थोडे थोडे हाडले आणि आम्ही यूज केले पेपर्स। तसेच आम्ही स्वामी समर्थाक बसपट पेंट केला। हे बी आम्ही पुठ्ठेच यूज केला। हांगासर थर्माकोल काय यूज केलेलो पुठ्ठे कट करून आम्ही ते लायल्या आणि त्याच्यावर पेपर लायला आणि मागीर कलर केला। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।